नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाखा सावंत A.S.Education चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण प्रेझेंट टेन्सचा पुढचा आणि शेवटचा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स। याआधी आपण प्रेझेंट टेन्सचे म्हणजेच वर्तमान काळाचे 3 उपप्रकार त्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत। ज्या विद्यार्थ्यांनी पाहिले नसतील त्याने नक्की पहा आणि 100% ते तुम्हाला उपयोगी असेच आहेत। आपण त्या व्हिडिओचे प्रश्नही व्हिडिओच्या शेवटी घेतलेले आहेत, त्यामुळे परीक्षेला क्वेश्चन्स कशा पद्धतीचे येतात हेही तुम्हाला समजेल। आता आपण प्रेझेंट टेन्स मधला शेवटचा प्रकार पाहतो, कुठला की चालू पूर्ण वर्तमान काळ। आता चालू पूर्ण वर्तमान काळ म्हणजेच काय की ज्याच्यामध्ये क्रिया पूर्ण झालेली असते आणि ती सातत्याने चालू असते, नियमित चालू असते असं दर्शवलेलं असतं, त्या काळालाच प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असं म्हणतात। आता याच्यामध्ये लक्षात घ्या, मी ज्या वेळेला प्रेझेंट टेन्सचे 3 जे उपप्रकार शिकवले त्या उपप्रकारांमध्ये त्याचे होकारार्थी वाक्य म्हणजेच अफर्मेटिव्ह सेंटेन्स, नेगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच नकारार्थी वाक्य आणि इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे प्रश्नार्थी वाक्य प्रत्येक काळाची शिकवलेली आहेत। तर यामध्ये सुद्धा आपण चालू पूर्ण वर्तमान काळाची किंवा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सची अफर्मेटिव्ह, नेगेटिव्ह आणि इंटरोगेटिव्ह सेंटेन्स ही बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की पहा। तुम्हाला परीक्षेला तलाठी असेल, वनरक्षक असेल किंवा इतर कोणतीही भरती असेल त्याच्यासाठी आवश्यक असाच कंटेंट आपण इथे घेत आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल। तर आता बघा, इथं याच्यामध्ये पहिल्यांदा आपण घेणार आहोत अफर्मेटिव्ह सेंटेन्स, ज्यालाच काय म्हणतात होकारार्थी वाक्य असं म्हणतात, आणि याच्यामध्ये हॅव आणि हॅजचा वापर होतो। मग आता हॅव आणि हॅज नक्की कधी वापरायचं असतं तर बघा, हॅज वापरायचं असतं ही, शी, इट अँड एनी सिंग्युलर नाउन। म्हणजे एखादं सिंग्युलर नाव असेल, फॉर एक्झाम्पल राम, सीता, गीता, रमेश, दिनेश, वॉट एव्हर अशी जी सिंग्युलर नाउन असतात त्यांच्या पुढे किंवा ही, शी, इट असे जे सब्जेक्ट असतात त्यांचे सिंग्युलर सब्जेक्टच्या पुढे काय वापरतात, हॅज वापरतात। आणि आय, वी, यू, दे ह्यांसारखे सब्जेक्ट असतात त्यांच्या पुढे काय वापरतात, हॅव वापरतात। हे पाहिजे तर तुम्ही नोटबुकमध्ये नोट डाऊन कुठेही करून ठेवा। आता हे जे आहे प्रेझेंट कंटिन्युअस परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ, याच्यामध्ये अफर्मेटिव्ह सेंटेन्सला नियम असा आहे की पहिल्यांदा काय असतं, सब्जेक्ट असतं, त्यानंतर हॅव किंवा हॅज असतं आणि त्याच्या पुढे काय जोडलेलं असतं, बीन जोडलेलं असतं, त्यानंतर असतं V4 आणि प्लस काय असतं, ओ म्हणजे ऑब्जेक्ट असतं, हे असतं। आता बघा V4 म्हणजे काय, म्हणजे बरेच विद्यार्थी क्रियापदाची 3 फॉर्म्स किंवा वर्बचे 3 फॉर्म्स लक्षात ठेवतात। मग हे चौथा आणि फॉर्म काय आहे तर आपण इथं ईटिंग घेतलेलं आहे म्हणून मी सांगते, ईट हे पहिला फॉर्म आहे, ह्याला काय म्हणतात V1, त्यानंतर एट हा दुसरा फॉर्म आहे म्हणून ह्याला काय म्हणतात V2, आणि त्यानंतर ईटन, ईटन हा तिसरा फॉर्म आहे म्हणून ह्याला म्हणतात V3, आणि ईटिंग, ईटिंग हा काय आहे चौथा फॉर्म आहे म्हणून ह्याला म्हणतात V4, आणि इट्स, इट्स एस किंवा ES जोडून जो व्हर्बचा फॉर्म लिहिला जातो त्याला V5 असं म्हणतात। ING जोडून जो व्हर्बचा फॉर्म लिहिला जातो त्याला V4 असं म्हणतात। हे मेन आहेत V1, V2 आणि V3। तर इथपर्यंतचा वापर बघितलाय। आता जो आपला प्रेझेंट टेन्स मधला शेवटचा काळ आहे कोणता, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स। हा जो प्रेझेंट टेन्सचा शेवटचा उपप्रकार आहे त्याच्यामध्ये आपण ह्या V4चा वापर करणार आहे। कशाचा वापर करणार आहे, V4चा वापर करणार आहे। आलं लक्षात। एकदा तुम्हाला जर हे क्रियापदाची वेगवेगळे फॉर्म्स तुमच्याकडे नसतील तर तेही सांगा, मी ते तुम्हाला उपलब्ध करून देईल। तशा पद्धतीने तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा। आता बघा, ह्याचं मराठी रूपांतर आधी मी लिहिलेलं आहे, कारण बहुतांश विद्यार्थ्यांना मराठी पटकन समजतं, इंग्लिश अवघड वाटतं। तर बघा, मी आंबा खात आलेलो आहे म्हणजे मी कायमच आंबा खात आलेलो आहे असा त्याचा अर्थ होतो, आणि म्हणून मी इथे लिहिलेलं आहे क्रियेतील सातत्य। आता हे जो आय आहे, हा आय आहे काय आहे, सब्जेक्ट आहे। ह्या सब्जेक्टच्या पुढे
काय वापरतो आपण? जर आय वी यू दे असेल तर काय वापरतो? हॅव वापरतो. म्हणून आय हॅव बीन, हे व्ही काय आहे? V4 आहे. इटिंग अ मँगो हे काय आहे? ऑब्जेक्ट आहे आणि हे काय आहे? सब्जेक्ट आहे. तर हे झालं त्याचं अफर्मेटिव्ह सेंटेन्स. आता आपण काय करूया? ही, शी अँड इट आणि एखादं सिंग्युलर नाउन म्हणून मी नेहमी काय घेते? राम घेते, किंवा इतर तुम्हाला कुठलं पाहिजे असेल ते तुमचं तुम्ही नाव घेऊ शकता. मग आता ही, शी, इट हे सर्व काय आहेत? सिंग्युलर सब्जेक्ट आहेत. मग सिंग्युलर सब्जेक्टच्या पुढे आपण काय वापरतो? हॅज वापरतो. काय वापरतो? हॅज वापरतो. आणि मग पुढे काय वापरायचं आहे? हॅज बीन, म्हणजे हॅज बीन वापरायचं आहे. म्हणजे ही हॅज बीन, शी हॅज बीन, इट हॅज बीन, राम हॅज बीन. आणि हे जे सेंटेन्स आहे ॲज इट इज कॅरी करायचं आहे. इटिंग अ मँगो, इटिंग अ मँगो असं वाक्य येईल. म्हणजे ही हॅज बीन इटिंग अ मँगो, शी हॅज बीन इटिंग अ मँगो, इट हॅज बीन इटिंग अ मँगो अँड राम हॅज बीन इटिंग अ मँगो असं त्याची वाक्य होतील. सोपी आहेत, काहीही अवघड नाही. आता आपण काय करूया? प्युरल सब्जेक्ट घेऊन बघूया. प्युरल सब्जेक्ट कुठले आहेत? यू, वी, यू अँड दे हे काय आहेत? प्युरल सब्जेक्ट आहेत. हे प्युरल सब्जेक्टच्या पुढे काय जोडतात? हॅव बीन जोडतात. काय जोडतात? हॅव बीन जोडतात. मग हॅव बीन आणि हे वाक्य ॲज इट इज कॅरी करायचं. इटिंग अ मँगो असं लिहायचं. आलं लक्षात? मग होणार कसं? वी हॅव बीन इटिंग अ मँगो, यू हॅव बीन इटिंग अ मँगो अँड दे हॅव बीन इटिंग अ मँगो. अशा पद्धतीने ही कशी अफर्मेटिव्ह सेंटेन्स तयार होतात. अफर्मेटिव्हचं जर नेगेटिव्ह सेंटेन्स करायचं असेल, कशाचं? चालू पूर्ण वर्तमान काळ, म्हणजे क्रियेतलं सातत्य दाखवायचं आहे. क्रिया चालू आहे सातत्याने आणि पूर्ण झालेली आहे असं ज्या वेळेला आपल्याला दाखवायचं असेल, कशामध्ये? प्रेझेंट टेन्समध्ये, म्हणजे वर्तमान काळामध्ये. त्याची आपल्याला अफर्मेटिव्हचं जर नेगेटिव्ह सेंटेन्स करायचं असेल, म्हणजेच होकारार्थीचं जर नकारार्थी करायचं असेल, तर बदल काय होतो हे साधं इथं तुम्हाला पटकन कळेल. तर हे होकारार्थी सेंटेन्सला आय जर करता असेल किंवा आय सब्जेक्ट असेल, तर आय वी यू दे असे जर सब्जेक्ट असतील तर काय येतं? हॅव बीन असे येतं. आणि हे काय येतं? V4 येतं. तेच जर आपल्याला नेगेटिव्ह सेंटेन्स करायचं असेल तर काय येतं? पहिल्यांदा सब्जेक्ट येतं, त्यानंतर हॅव हॅज येतं, त्यानंतर नॉट येतं, त्यानंतर बीन येतं, त्यानंतर V4 येतं आणि प्लस काय येतं? ऑब्जेक्ट येतं. म्हणजे साधी आणि सोपी गोष्ट. वरचं जे अफर्मेटिव्ह सेंटेन्स आहे हे मुद्दाम मी ठेवून दिलेलं आहे, कारण ह्यातला बदल पटकन कळेल. आय जो सब्जेक्ट आहे तो जसाच्या तसा लिहायचा, हॅव त्याच्या पुढे जसंच्या तसं लिहायचं. फक्त हॅव बीन ह्याच्यामध्ये काय ॲड करायचं आहे? नॉट हे ॲड करायचं आहे. म्हणजे आय हॅव नॉट बीन इटिंग अ मँगो असं वाक्य येईल. आणि हे जे इटिंग अ मँगो आहे हे ॲज इट इज फॉलो करायचं आहे. तर आता हे झालं सिंग्युलरचं. आता प्युरलचं. आता आपण जे ही, शी आणि इट आणि दुसरं आपण नाउन काय घेतो? राम. हे सर्व सिंग्युलर सब्जेक्ट घेतले तर आपण त्याच्या पुढे काय वापरतो? हॅज वापरतो. काय वापरतो? हॅज वापरतो. नेगेटिव्ह सेंटेन्स करायचा आहे म्हणून काय वापरणार? नॉट वापरणार. त्याच्या पुढे काय वापरणार? बीन वापरणार. आणि बाकीचं सेंटेन्स आहे तसंच लिहायचं आहे. मग वाक्य कसं होणार? ही हॅज नॉट बीन eating a mango. She has not been eating a mango. It has not been eating a mango and Ram has not been eating a mango. असं ही नेगेटिव्ह सेंटेन्स किंवा नकारार्थी सेंटेन्स घेणार सिंग्युलर सब्जेक्टची. आता आपण काय घेणार? राहिलेली आहेत प्युरल सब्जेक्ट वी, यू अँड दे. हे काय आहेत?
प्युरल सब्जेक्ट आहेत त्याच्या पुढे आपण काय वापरतो, हॅव वापरायचं. नेगेटिव्ह करायचं आहे म्हणून काय वापरायचं, नॉट वापरायचं. त्याच्या पुढे बीन लिहायचं. त्याच्या पुढे आहे ते सेंटेन्स जसंच्या तसं लिहायचं. आलं लक्षात? मग काय होणार, वी हॅव नॉट बीन इटिंग अ मँगो, यू हॅव नॉट बीन इटिंग अ मँगो, दे हॅव नॉट बीन इटिंग अ मँगो. ही प्युरल सेंटेन्सेस कशी झाली, नेगेटिव्हची तयार झाली. समजलं? आता आपल्याला काय बघायचं आहे, याच्यामधलं इंटॅरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच प्रश्नार्थी वाक्य बघायचे आहे. जर तुमची योग्य प्रॅक्टिस व्हायची असेल तर काय करायचं आहे, एक टेबल तयार करायचं आहे आणि त्या टेबलमध्ये एखादं सेंटेन्स घेऊन अफर्मेटिव्हचं नेगेटिव्ह, नेगेटिव्हचं इंटॅरोगेटिव्हमध्ये रूपांतर करायला शिकलं पाहिजे. प्रेझेंट टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ, याच्यातील आपल्याला जर अफर्मेटिव्ह, नेगेटिव्ह अँड इंटॅरोगेटिव्ह सेंटेन्स कशी रूपांतरित करायची याचा जर प्रॅक्टिस करायचा असेल, एक तर तुम्ही असं टेबल बनवायचं आहे. मी तुम्हाला एक वाक्याचं चेंज करून दाखवणार आहे आणि त्याच्यानुसार होकारार्थी, नकारार्थी, प्रश्नार्थी 3 कॉलम्स करायचे आहेत. याच्यामध्ये त्याचं नियम लिहायचा आहे. आता हे V4 म्हणजेच ING प्रत्यय असणारं जे व्हर्बचं रूप आहे त्याला V4 असं म्हणतात. आय हॅव बीन प्लेइंग टेनिस म्हणजेच आय हा काय आहे, सब्जेक्ट आहे. आपण आय, वी, यू आणि देच्या पुढे काय वापरतो, हॅव वापरतो म्हणून मी हॅव लिहिले. बीन, प्ले त्याला पुढे ING प्रत्यय जोडलाय म्हणजे V4 केलाय. आणि टेनिस हे काय झालं, ऑब्जेक्ट झालं. सेम आता तसंच ही, शी आणि इट, ही, शी, इट किंवा राम हे जर आपण सिंग्युलर सब्जेक्ट घेतले तर सिंग्युलर सब्जेक्टच्या पुढे आपण काय वापरतो, हॅज वापरतो. त्याच्यामुळे करायचं काय, हॅज लिहायचं. तुम्ही व्यवस्थित वाक्य लिहून प्रॅक्टिस करायचं. ही हॅज बीन प्लेइंग टेनिस, ही हॅज बीन प्लेइंग टेनिस म्हणजे ही हॅज बीन प्लेइंग टेनिस, शी हॅज बीन प्लेइंग टेनिस, इट हॅज बीन प्लेइंग टेनिस, राम हॅज बीन प्लेइंग टेनिस. देन आपण काय करणार आहोत, प्युरल सब्जेक्ट वी, यू अँड दे. वी, यू अँड दे या सब्जेक्टच्या पुढे आपण काय वापरतो, हॅव वापरतो. काय वापरतो, हॅव बीन. मग येणार कसं, वी हॅव बीन प्लेइंग टेनिस, यू हॅव बीन प्लेइंग टेनिस, यू हॅव बीन प्लेइंग टेनिस असे येणार. हे मी वाक्य पूर्ण लिहिलं नाही कारण हे बघितलं मला इथे लिहायला जागा पुरत नाही, त्यामुळे ते खूप बारीक होते आणि तुम्हाला ते कदाचित दिसणार नाही म्हणून मी हे अशा टाईपनी केलेलं आहे. तुम्ही या टाईपनी कोणतंही वाक्य घ्यायचं आणि त्याचं प्रॅक्टिस करायचं आहे म्हणजे सर्वाधिक तुम्हाला हे जे आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स त्याच्यामध्ये होणारे बदल लक्षात येतील. आता हेच वाक्य आपण नकारार्थी करायचं असेल तर आय सब्जेक्ट घेतला, त्याच्या पुढे आयच्या पुढे आपण काय वापरतो, आपण त्याच्या पुढे हॅव वापरतो. काय वापरतो, हॅवच्या मध्ये नंतर आपण काय करायचं आहे, नॉट. त्याच्या पुढे काय लिहायचं आहे, बीन. V4 म्हणजेच ING प्रत्यय इथं कशाला लावायचं आहे, प्लेइंगला, प्लेला ING प्लेइंग होईल, प्लेइंग टेनिस म्हणजे आय हॅव नॉट बीन प्लेइंग टेनिस. सेम त्याच टाईप ही, शी, इट आणि काय होणार, समजा आपण सिंग्युलर लावून जर काय घेतलं, राम घेतलं तर त्याच्या पुढे आपण काय वापरतो, हॅज नॉट बीन. हे आपण काय करतोय, नेगेटिव्ह सेंटेन्स तयार करतोय म्हणून आपण काय करायचं आहे, हॅज नॉट बीन करायचं आहे. ही हॅज नॉट बीन प्लेइंग टेनिस, शी हॅज नॉट बीन प्लेइंग टेनिस, इट हॅज नॉट बीन प्लेइंग टेनिस, राम हॅज नॉट बीन प्लेइंग टेनिस. देन आपण प्युरल सब्जेक्ट वापरायचं आहे. वी, यू अँड दे हे प्युरल सब्जेक्ट आहेत. त्याच्या पुढे काय वापरतात, हॅव नॉट बीन. काय वापरतात, हॅव नॉट बीन. सेम हे वाक्य पुढचं कॅरी तसंच करायचं आहे. वी हॅव नॉट बीन प्लेइंग टेनिस, यू हॅव नॉट बीन प्लेइंग टेनिस, दे हॅव नॉट बीन प्लेइंग टेनिस. आता काय करायचं आहे, इंटॅरोगेटिव्ह सेंटेन्स तयार करत असताना जर आय सब्जेक्ट असेल, वी सब्जेक्ट असेल,
त्यानंतर यू सब्जेक्ट असेल, दे सब्जेक्ट असेल, तर त्याच्या इकडे आपण काय वापरतो, हॅव वापरतो. ते या सब्जेक्टच्या आधी घ्यायचं आहे. म्हणजे सब्जेक्टच्या आधी काय घ्यायचं आहे, हॅव घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे, हे जर 4 सब्जेक्ट असतील तर आधी काय घ्यायचं आहे, हॅव घ्यायचं आहे. नंतर काय घ्यायचं आहे, बीन घ्यायचं आहे. सब्जेक्ट नंतर काय आहे, बीन. त्यानंतर V4 काय आहे, प्लेइंग, प्लेइंग टेनिस, टेनिस. मग कसं करायचं, वाक्य कसं होणार आणि शेवटी काय करायचं आहे, क्वेश्चन मार्क ॲड करायचा आहे. हॅव आय बीन प्लेइंग टेनिस, हॅव वी बीन प्लेइंग टेनिस, हॅव यू बीन प्लेइंग टेनिस, हॅव दे बीन प्लेइंग टेनिस. अशा पद्धतीने त्याचं काय येणार, वाक्य रूपांतर येणार इंटरोगेटिव्ह सेंटेन्सचं. सेम आपण ही, शी, इट आणि राम हे सिंग्युलर सब्जेक्ट घेतलं तर त्याच्या इकडे काय लिहायचं आहे, हॅज लिहायचं आहे. हॅज लिहायचं. मग हॅज ही, इथे हे स्मॉल करायचं आहे, हॅज ही इट. आणि राम हे प्रॉपर नाउन असल्यामुळे आर कॅपिटलच ठेवायचं आहे. त्यानंतर वाक्य सेम तसंच कॅरी करायचं आहे. प्लेइंग टेनिस. जसं बघा, हॅज ही बीन प्लेइंग टेनिस, शेवटी क्वेश्चन मार्क द्या. हॅज शी बीन प्लेइंग टेनिस, हॅज इट बीन प्लेइंग टेनिस, अँड देन हॅज राम बीन प्लेइंग टेनिस, शेवटी क्वेश्चन मार्क द्यायला विसरायचं नाही. अशा पद्धतीनं ह्याची इंटरोगेटिव्हची प्रश्नार्थी वाक्य तयार होतील. हे मला लिहायला जागा नसल्यामुळे मी अशा टाईपने केले. तुम्ही प्रत्येक वाक्य व्यवस्थित पूर्ण शेवटपर्यंत लिहा, जेणेकरून तुमचं चांगलं प्रॅक्टिस होईल, जेणेकरून कोणतेही सेंटेन्सचे प्रकार तुम्हाला टाकले तर अडचण येणार नाही. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्यासारख्या मित्रांचं, तुमच्यासारख्याच अनेक मित्रांचं स्वप्न साकार करण्यासाठी व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. लाईक तर त्याहून करायला विसरायचं नाही. आणि जे विद्यार्थी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरायचं नाही. शेजारील बेल आयकन नक्की प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओच्या नवीन नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. जे टेन्स असतील किंवा इतर कोणतेही कंटेंट्स इंग्लिश ग्रॅमरचे असतील त्यावर आधारित IBPS अँड TCS पॅटर्नवर आधारित प्रश्नपत्रिका कशा पद्धतीच्या असतात याचंही प्रॅक्टिस आपण घेणार आहोत. त्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करण्याचं गरजेचं आहे आणि बेल आयकन त्याहून प्रेस करणं गरजेचं आहे.